चालू आहे तो पेडणे मार्केट आणि हा गजबजतो हा विषय सांगण्याचा उद्देश एवढाच. हे मार्केट होतं ते पोर्तुगीज टायमाच्या कालीन आणि पोर्तुगीज टाईम सरासरी गोवा विलीन झाला 61. याचा अर्थ असा आहे की 58-57 ह्या त्याच्या अगोदर. मला एवढंच वाटतं की ही अशी घाण सफाई मी स्वतः सरपंच 77ला झालो. त्यानंतर माझ्याजवळ होणारं जे काम होतं तर साफसफाई कचरा वगैरे हे मी माझं केलं. त्यानंतर मला काय शक्य झालं नाही ते पंचायत लेवल असल्याकारणाने. त्यानंतर मी नगरसेवक झालो 2014ला. नंतर मी उपनगराध्यक्ष झालो. पण तत्पुरतं जे काय होतं ते बोर्डाला घेऊन मिटिंगला घेऊन ते ठराव पाठवले होते. ते काय झालं ते मला काय अजूनपर्यंत काय समजायला मार्ग एवढं होतं की जे काय आज पेडण्याला आवाज उठतो आहे सर्व काय ते आहे त्याचसाठी सोपे घेतल्या जातात, पावणी केली जाते, त्या लिलाव होतो त्या नेले जातात आणि त्यासाठी हे का होत नाही. तेच जर पैसे खर्च केले तर ते सुसज्ज मार्केट होऊ शकते. तरी पण ह्या मतदारसंघात पेडण्याचे आमदार सध्या निवडून आलेले आहेत. आमदार उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी जर त्यांना चालना दिली असतील तर पेडण्याचा विकास जायला काहीच तळमळ करणाऱ्याची आवड असायला पाहिजे, ती झालेली नाही. त्यासाठी माझी कळकळीची विनंती, जी लोकांची जी प्रतिक्रिया चालू आहे ती अशी आहे की खरोखरच ज्याला वाली नाही काय ह्याला कोणीच नाही. तरी पण आताचं बोर्ड आहे त्यांनी काय केलेलं आहे मला तर काय माहीत नाही. ठराव घेत आहेत ते तिथेच राहत की आणि काय झालेलं आहे हे समजत. मार्केट गळतं आहे, मासेवाले आहेत, त्या मासेवाले आहेत, भाजीवाले आहेत, आत आहेत, सर्व कारभार चाललेला आहे. फक्त रिकव्हरी वसुली होते, सुपा घेतला जातो पण त्याचा उपयोग काय होत नाही. फक्त बाहेरून लोक शिवाय द्यायच्या मार्गावर आहेत. नगरसेवकांना देतात, मला त्यावरून देऊन गेले ते आपल्याला काय लागलेलं नाही, कुठं लागतच नाही. तरी पण मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, कसं का असें ना गोव्यात चांगल्यापैकी सरकार आहे असं म्हणतात, तेव्हा पेडण्याचे आमदार उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी ताबडतोब याच्यावरती लक्ष घालून बेश्टी थडगी बांधल्या म्हणून विकास म्हणना विकासाचे विजन जाय पडटा. आयज जे पेडण्याचे आमचे जे मार्केट आसा नुस्तें मार्केट ते इतले गलिच्छ आसा. थंय हेल्थ ऑफिसर केन्ना पळयना वचोन. स्थानीक जो आमचो आमदार आसा ताणी म्युनिसिपालिटीचे जे मच्छी मार्केट आसा ते केन्ना पळोवंक ना आणि तो डिजिटल इंडिया करपाक भोंवता. ताणी पयलीं आदी ते मच्छी मार्केट रिपेर करपाचें. नुस्तें विकता त्या मनशा कडल्यान म्युनिसिपालिटी प्रत्येक कडल्यान 50 ते 70 रुपये एका पाटल्याक घेता. तेजे जर पर डे कॅल्क्युलेशन केलें जाल्यार ते 1.5 ते 1.25 हजार रुपया जाता. जाल्यार आयज वर्साक म्युनिसिपालिटीक त्या मच्छी मार्केटाचे मिनिमम 5 लाख पर्यंत इन्कम जाता. ती म्युनिसिपालिटी आयज तेका नळे सुद्दां घालूं शकना. आयज इतली थंय घाण जाल्या ते हेल्थ ऑफिसरान त्या म्युनिसिपालिटीक नोटीस काडपाक जाय. तेतून रोगराई लोकांक जे मच्छी विक्रेते घेता पळय तेतून रोगराई जावपाची खूब शक्यता आसा. हेल्थान तेचेर एक आपलें जे नियंत्रण दवरपाक जाय. आनी जी थंय उदक भरता ती पाटले घेवन वयर पांय दवरून नुस्तें विकता ती इतली हालत आसा. ती आसाच तेंची, ती धंदो आपल्या पोटाक लागून करता नाविलाजाक लागून. पण हांव एक म्हणटा जे पेडण्यांतले नागरीक आसा ते मच्छी घेवपाक जे बाजारांत वयता ते केन्नाय खंयच्याय काळाक ते मार्केट कोसळोन थंय एक मृत जावं एक जिवीत हानी जावं शकता. ही एक मोठी घटना पेडण्यात जावं शकता. आणि जर हेचेर जर जो स्थानीक आमदार आसा आमचो उपमुख्यमंत्री बाबू आजगांवकार जर लक्ष दिना जाल्यार काँग्रेस थंय मच्छी मार्केटान धरणे आंदोलन करतले. इतल्याकूच की ती पेडणेकारांतले आमचे जीव जे धोक्यान जे घालपाचे आसा हो आमदार त्या खातीर आमी सुटकारो दिवपाचो. नाल्यार ते मच्छी मार्केट बंद करून एक तातडीन म्युनिसिपालिटीन बऱ्या जाग्यार नुस्तें विकपाची सोय करपाची ही काँग्रेसची मागणी आसा. हे मागणीकय जर आमदार झुटकारता आणि हे पेडणेकारांचे जे अडचणी आसा जर ते फुडें व्हरपाक जर तो कमी पडटा जाल्यार आपुणल्या आमदारकीचो त्यांनी